Suppose file 1 demo for concatenation. सेव्ह केलं, फाईल 1 झाली. पुन्हा मी तयार करतेय फाईल 2. This is file 2. Control D केलं. One more file I will create, that is file 3. Okay. मॅम ती फाईल आपोआप सेव्ह होती ना? हा? बोला. ती फाईल आपोआप सेव्ह होती ना? येस, फाईल ऑटोमॅटिक सेव्ह होते आणि केस सेन्सिटिव्ह. आता मी काय करते, कॅट ग्रेटर देन साइन फाईल 4 करते. काय म्हणते, नो कॅट फाउंड. का? कारण इथं आपण कॅट कसं दिले, कॅपिटल दिले. केस सेन्सिटिव्ह आहे, स्मॉल मध्येच द्यायला पाहिजे. ओके. आता या तिन्हीचा डेटा आपण बघूया. कॅट फाईल 1 हे, कॅट फाईल 2 आहे डेटा, कॅट फाईल 3 आहे का? दिसतंय सगळ्यांना? तिन्ही फाईल मधला डेटा दिसतो का? येस येस और नो? हा. आता Yes, मी काय करते, हा, पटकन रिप्लाय दिला म्हणजे मला पुढे जाता येतं. आता या तीनही फाईल मधला डेटा आपल्याला काय करायचंय, कंबाईन करायचंय. म्हणून अगोदर सिक्वेन्स लिहायचा. तर मलाच पाहिजे अगोदर फाईल 1 चा डेटा, देन फाईल 2 चा डेटा हवाय, देन फाईल 3. फाईल 3 नाहीये वाटतं ना? आहे. ओके. हा, या तिन्हीचा डेटा मला काय करायचंय, कंबाईन करायचाय फाईल किंवा RSML मध्ये. ओके. काय करतेय मी, 3 फाईलचा डेटा मला एकत्र करायचा आहे RSML मध्ये. बघा, आता इथं आपल्याला प्रॉम्प्ट आलेला आहे, कुठलाही एरर आला नाही, याचा अर्थ तुमची कमांड सक्सेसफुली एक्झिक्यूट झालेली आहे. ओके. मग आता बघूया, कॅट RSML तयार झालीये का? झालीये. बघा, तिन्हीचा डेटा इथे आहे का? येस मॅम. कंबाईन झालाय 3 Yes, फाईलचा ma'am. डेटा. हा, तर या पद्धतीने आपण काय करू शकतो, फाईल क्रिएट करू शकतो, फाईल मधला डेटा बघू शकतो आणि मल्टिपल फाईल्सचा डेटा कंबाईन करू शकतो ओनली विथ द हेल्प ऑफ कॅट कमांड. ओके, समजले का? लिहून घ्या, वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. मी आणखी एक फाईल इथेच तयार Yes. करते. मॅडम रिपीट एकदा सांगा की. हा, रिपीट एकदा सांगा की मॅडम. हो. हे बघा, फाईल तयार करायची असेल तर कॅट ग्रेटर देन साइन डेमो म्हणजे फाईलचं नाव, नंतर एंटर करायचं आणि एंटर केल्यानंतर तिथून पुढचा स्पेस हा तुमच्यासाठी असेल. मीन्स यू कॅन राईट व्हॉट एव्हर द इन्फॉर्मेशन यू वॉन्ट टू स्टोअर अंडर दॅट फाईल. आफ्टर टायपिंग द डेटा, प्रेस टू द न्यू लाईन अँड देन प्रेस Ctrl D. ओके, या पद्धतीने आपण फाईल क्रिएट करू शकतो. आता या फाईल मध्ये तीनही सिंटॅक्स आहेत कॅट कमांडचे. हे फाईल क्रिएशनचा आहे, हा कॅट कंटेंट डिस्प्लेचा आहे आणि हा कॉन्कॅटिनेशनचा आहे. याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून घ्या. मॅम काढलं मॅम. काढला? ओके. आता येस मॅम. ची कमांड सांगायची का? हा मॅम सांगा. ओके. आता पुढे एक आहे cp कमांड, दॅट इज टू इफ यू वांट टू क्रिएट अ कॉपी ऑफ ए फाईल. एक फाईल आहे तुमच्याकडे आणि त्याची तुम्हाला कॉपी तयार करायची. फॉर एक्झाम्पल, आता ही डेमो फाईल आहे. मग ह्याचं सिंटॅक्स काय? cp नेम ऑफ द फाईल, सोर्स फाईल, हुज कॉपी यू वांट टू क्रिएट, अँड देन न्यू फाईल नेम, कोणत्या नावाने ती फाईल तयार असली पाहिजे. फॉर एक्झाम्पल,
डेमो 1 करा, एंटर करा. आता कुठलाही एरर आला नाही, हॅश प्रॉम्प्ट मिळाला. याचा अर्थ काय, आपली फाईल क्रिएट झालेली आहे, कमांड सक्सेसफुली एक्झिक्यूट झाली. इथं कुठलाही मेसेज दिला जात नाही, कॉपी क्रिएटेड सक्सेसफुली, फाईल क्रिएटेड सक्सेसफुली वगैरे. आता बघा कॅट डेमो 1 आलं का. जो डेटा डेमो मध्ये आहे बघा, इथे हा डेमो मधला डेटा आहे आणि हा डेटा इथे डेमो 1 मध्ये पण आलेला आहे. येस येस ऑर नो. Yes, ma'am. हा, Yes, ma'am. तर या पद्धतीने आपण काय करू शकतो, फाईलची कॉपी क्रिएट करू शकतो. समजलं सगळ्यांना. आता Ma'am, एक काम करूया, कमांड एक्झिक्यूट करायची. कशासाठी, तर ls डिटेल मध्ये पण पुढे आपण बघणार आहोत. पण ls म्हणजे जसं डॉस मध्ये आपण dir कमांड बघत होतो, त्याच्यामुळे आपल्याला लिस्ट मिळायची फाईल्सची, पेज वाईज, विड्थ वाईज. त्या पद्धतीने ls कमांडने आपल्याला इथं फाईलची लिस्ट मिळते. बघा तुमच्या फाईल्स डेमो, डेमो 1, फाईल 1, फाईल 2, फाईल 3, फाईल 4 आणि RSML ह्या तुमच्या एवढ्या फाईल्स इथे तयार आहेत. आता हे डेमो 1 चं मला काय करायचंय, नाव चेंज करायचंय. आय वॉन्ट टू चेंज द नेम. ओके, मग काय त्याच्यासाठी कमांड आहे mv. कोणाचं नाव बदलायचंय, डेमो 1 चं. काय नाव ठेवायचंय, BCASY. एंटर करा. बघा काय एरर आला का. No, ma'am. आता मी एंटर करते. आता बघा डेमो 1 फाईल तुम्हाला ह्या न्यू लिस्ट मध्ये दिसते का. पहिल्या लिस्ट मध्ये डेमोच्या खाली डेमो 1 आहे. दुसऱ्या लिस्ट मध्ये आहे का डेमो 1. No, ma'am. No. Why no? Because the name of demo 1 file is changed from demo 1 to BCASY, which is here. See here. ही जी लिस्ट आपल्याला डिस्प्ले केली जाते, ही अल्फाबेटिकली सॉर्टेड लिस्ट डिस्प्ले केली जाते. That is BCASY is here. दिसतंय. आता डेटा बघूया, त्याच्यामध्ये तोच डेटा आहे का, BCASY जो डेमो 1 मध्ये होता. बघा डेमो 1 मध्ये काय होतं, इथे आहे समोर आपल्या, this is demo for cat command. Same way here also the text is same. This is demo for cat command. Okay, so just like cat command, mv command is also used for two purposes. First one is for renaming, if you want to change the name, and another one is to move a file from one location to another location. त्याच्यासाठी आता मी एक अगोदर mkdir डिरेक्टरी बनवते. कुठली बनवूया, फक्त BCA नावाची डिरेक्टरी मी बनवते. ओके, आता इथे कुठला एरर आलेला नाहीये. आपण ls कमांड करून बघू. बघा इथं BCA ब्लू कलर मध्ये दिसतंय का. फर्स्ट yes, ma'am. Yes, BCA, ma'am. that blue color name is nothing but the name of directory. इथून पुढे ब्लू कलर मध्ये जे काय दिसेल तुम्हाला, ते सगळं काय असणार आहे, डिरेक्टरीज असतील, आणि हे व्हाईट कलर मध्ये फाईल्स असतील. मला काय करायचंय, BCASY ची फाईल BCA या डिरेक्टरी मध्ये मूव्ह करायची. तो सेम सिंटॅक्स जसा आपण डॉस मध्ये दिलेलं होतं, सेम BCA MV BCA SY, name of the file which you want to move, and name of the directory where you want to move. एंटर करा. बघा इथंही कुठलाही तुम्हाला एरर आलेला नाही किंवा मेसेज आला नाही. आता मी ls करते. बघा अगोदरच्या ls मध्ये तुम्हाला इथं BCA च्या खाली लगेच BCASY दिसत होतं. आता दिसतंय का, बघा वरती घेतलंय मी मुद्दा. BCA च्या खाली आता आहे का बेंच VY, बरोबर आहे. आता मग BCA मध्ये जाऊन बघूया आपण, तिथे ती फाईल खरंच आली आहे का. CD BCA, बघा प्रॉम्प्ट पण बदललाय. आता तुम्ही BCA डिरेक्टरी मध्ये आहात हे इथून दिसते, प्रॉम्प्ट वरनं लक्षात येतं आपल्या. ओके, इथे ls करा. SY आली का डिरेक्ट फाईल इथे, BCASY.
हॅलो, येस मॅम आहेत का आली. सगळे माझ्या सोबतच? Yes, ma'am. का कुठं फिरायला लागले? No, ma'am. समजलं का? BCASY आली इथे. आता डेटा बघूया सेम आहे का? कॅट BCASY बघा, सेम डेटा आलाय, जो तिकडे होता तोच इथे पण आलाय. बघा इथे, दिस इज डेमो फॉर कॅट कमांड BCASY. मी सिलेक्ट केले बघा, दिसते ना? आणि तोच डेटा इथे सुद्धा आहे. म्हणून मिनिंगफुल काहीतरी लिहायचं त्याच्यामध्ये. आता आपल्याला काय करायचंय, फाईल तयार केली, त्याच्यामध्ये डेटा सेव्ह केला, त्याच्यामधला डेटा बघितला, एकापेक्षा फाईलचा जास्त डेटा कंबाईन केला, एका फाईलची कॉपी तयार केली, एका फाईलचं नाव चेंज केलं, आणि also we have moved a file from one place to another place also. So now if you want to remove a file, आता मला काय करायचंय, ह्या BCA डिरेक्टरी मधली BCASY ही फाईल रिमूव्ह करायची. ओके, आता अगोदर मी क्लिअर करते. आता बघूया ls, बघा इथे आहे BCASY. ही फाईल मी मूव्ह करतेय rm कमांडनी. rm command is used to move a file. So here you have to specify the name of file which you want to move. That is rm BCASY. बघा आताही काही एरर आलेला नाही. ls करा, काहीच दाखवलं नाहीये ls नी. किंवा कॅट BCASY करा, काय म्हणतोय, नो सच फाईल और डिरेक्टरी. अशा प्रकारची कुठलीही फाईल किंवा डिरेक्टरी नाहीये. बरोबर आहे? ओके. Yes, ma'am. हा, तर Okay. ह्यातनं बाहेर यायचं तर CD करा, तुम्ही प्रॉम्प्ट वर याल. अशा पद्धतीनं आपण फाईल क्रिएट करू शकतो, डिलीट करू शकतो, फाईलचं नाव चेंज करू शकतो, कॉपी क्रिएट करू शकतो, as well as we can move the file from one place to another also. आता याचंच मी आणखी एक एक्झाम्पल तुम्हाला ऑप्शन दाखवणार आहे. फॉर एक्झाम्पल डेमो फाईल मला रिमूव्ह करायची आहे, तर rm -i आणि डेमो. बघा आता -i नी काय होते बघा, rm रिमूव्ह डेमो, म्हणजे तुम्हाला खरंच ती फाईल रिमूव्ह करायची का? इंटरॅक्टिव्ह होतो, तो आपल्यासोबत कम्युनिकेट करतो. whether you want to really remove that file. if I press n, फाईल रिमूव्ह होणार नाही. बघा आता परत ls करून बघा, तुम्हाला डेमो फाईल दिसेल. दिसली? Yes, ma'am. आता मी परत -i डेमो इथे s करते, फाईल रिमूव्ह होईल. आता ls करा, आता तुम्हाला फाईल दिसणार नाही. ओके. Okay. आता ह्या रिमूव्ह कमांडचं, rm कमांडचं आणखी एक ऑप्शन आहे -r. -i ऑप्शन इज युज्ड फॉर टू इंटरॅक्ट विथ यू बिफोर डिलीटिंग, and -r option is used to remove a directory with its content. आता आपल्या BCA डिरेक्टरी मध्ये ls केल्यानंतर दिसतंय की काहीच नाहीये. मी इथे एक फाईल तयार करते, cat > BCASY ह्या नावाची. फॉर rm कमांड. ओके, फाईल तयार केली. आता मी यातनं बाहेर आले. आता मला ही डिरेक्टरी काय करायची, रिमूव्ह करायची. कोणती? BCA डिरेक्टरी रिमूव्ह करण्यासाठी rmdir नावाची कमांड आहे. डिरेक्टरी तयार करण्यासाठी mkdir आणि रिमूव्ह करण्यासाठी rmdir. आता मी इथं देते BCA. काय म्हणतोय बघा, मेसेज वाचा सगळेजण.
डिरेक्टरी नॉट एम्प्टी. हा, डिरेक्टरी नॉट एम्प्टी म्हणजे तुम्हाला एखादी डिरेक्टरी जर रिमूव्ह करायची असेल तर ती डिरेक्टरी कशी पाहिजे? एम्प्टी डिरेक्टरी पाहिजे. रिमूव्ह करता येणार नाही जर त्या डिरेक्टरी मध्ये काही फाईल्स आणि डिरेक्टरीज असतील तर. ओके, मग काय करावं लागेल? अगोदर तिथे जा, सगळ्या फाईल्स डिलीट करा, डिरेक्टरीज डिलीट करा आणि मग पुन्हा बाहेर येऊन ती डिरेक्टरी रिमूव्ह करा. हे एवढे सगळे कुटाणे करण्याच्या ऐवजी आपण काय करू शकतो? rm-r pca. बघा आता सगळ्यांचं लक्ष आहे का? काही एरर आलाय का आता? Is there any error? No, ma'am. It means that your command is executed successfully. Okay. आता बघा, ls करून तुमची डिरेक्टरी आहे का? आहे का बीसीए डिरेक्टरी? नाही मॅम. हा, काय झालं? डिलीट झाली. जी rmdir नी झाली नाही पण rm-r नी झालेली आहे. ओके, ह्या सगळ्या कमांड्स तुम्ही आता करा. वेळ आहे, जेवढे जमतील तेवढ्या करा. ज्या जमणार नाहीत त्याची उद्या आणखी आपण प्रॅक्टिस घेऊया उद्याच्या लेक्चर मध्ये. आज आपण फाईल रिलेटेड कमांड्स बघितल्या. आज तुम्हाला कोणत्या कोणत्या कमांडची प्रॅक्टिस करायची आहे? कॅट कमांड लिहून घ्या. कॅट, सीपी, rm, mv. पाहिजे तर याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्या नोट्स मी तुम्हाला लगेच क्लासरूमला पाठवते आणि टीम्सला पण. केले का? सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेतलाय? करा आता. Yes, ma'am. म्हणजे लगेच काय जमत नसेल Yes, तर ma'am. मला लगेच विचारा.